छान मजा आली. तुम्ही पण आलात, थँक्यू. पुढच्या परत येऊ किंवा दुसऱ्यांनाही सांगू अजून की त्यांना इथे या पण म्हणून. त्यांना आणि माहिती बोलायला पण सगळ्यांना. माणसं एवढी छान आहेत, म्हणजे तुम्ही लोकं बोलायला वगैरे छान आहेत. खूप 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 चला, गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा नाश्ता बघा, परत दही साबुदाणे वडे आहेत. आणि इथे आपले किती प्लेट्स रेडी झाले बघा, 1 2 3 4 5 6 दोन्ही ग्रुपसाठी. आणि त्यासोबतच अर्धे अर्धे दही आहेत का घ्यायचे? हां, आता हे वेगळे आहेत का? आणि 4 चहा म्हणजे दोघांनी घेताय का? चला या सर्वांनी. आजचा नाश्ता तुम्ही पण करायला या, अनलिमिटेड आहे. हां, आमच्याकडे लिमिटेड, आमच्याकडे अनलिमिटेड दिला ना की आम्ही मग गेलो बघ. चांगली टेस्ट, मग 4 प्लेट खातील सर्व. गोल्डन सिल्वरसाठी चाललंय बघा हे. येस. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. हां, बंद करा. एका फेरीत काम झालेलं आहे. आता बघा इथे मी आता रिंगटोन ऐकलात. तर हे काय केलं मी आता, फिश मार्केटला फोन लावलाय आणि ऑर्डर देतो. काय काय ऑर्डर देतो ते ऐका तुम्ही आता. हॅलो, हां मच्छी आहे ना? आज डिलिव्हरी द्याल मला 12पर्यंत आता? इकडे घरपोच डिलिव्हरी द्याल का? अरे बापरे, मग मला यायला जरा लेट होतं. भरपूर होतं. नाही, मला कसं ते पाहुणे येतात आहेत ना, त्यांना घ्यायला बियायला जायचं आहे. बघा भरपूर ऑर्डर आहे, म्हणजे किलो सुरमई पण पाहिजे, पापलेट पाहिजे, बांगडा, बोंबील, कोलंबी सर्वच पाहिजे मला. नाही होते का तुम्हाला कुरिअर? डिलिव्हरी नाही. अच्छा अच्छा, ओके ओके, चालेल, बघतो मी. ओके. बघा आता ही लाईव्ह कंडिशन, तुम्ही कॉल ऐकला असेल ना की त्यांच्याकडे पण माणसं नाही आहेत बघा कुरिअरला. तर आता मला हे कुरिअर मला मच्छी आणावी लागणार. त्यासोबत तेजस गाडीनी गेस्ट येणार आहेत, त्यांचासुद्धा पिकअप माझ्याकडे आहे. म्हणजे 6 जण आहेत, तरी 1 कार 1 ऑटो लागणार आहे, किंवा 2 ऑटो पण मी पाठवू शकतो. पण एक पर्सनली मी जेव्हा जातो ना तेव्हा ते माणसं ओळखतात, बघतात. नाही जमलं की 2 ऑटो पाठवेल. पण बघा अशी गडबड असते इथे, कुरिअर नाही येऊ शकत कारण ते फिशवाल्यांकडे पण एकच जण कुरिअरसाठी, आणि तो पण गणपतीपुळ्याला घेऊन गेला फिश. आणि मी हे रात्री मागवू नाही शकत कारण मला ऑर्डर कधी कधी सकाळी समजते. बरोबर आहे ना काजल? म्हणजे आपण सकाळी का मागवतो तर फ्रेश येते म्हणून. तर अशी कंडिशन असतात बघा. आता बघूया टाईम काय आहे, तसं मी निघतो. चला, आता आपले सिल्वर आणि ट्विन रूमची बुकिंग आहे. दोन्ही रूम एकत्र आपल्या गेस्टनी घेतलेले आहेत. त्यांना पिकअपसाठी मी चाललो आहे. आणि ते बघा तुम्हाला काय दाखवतो, AC चा रिमोट आणि चावी हे दोन्ही मी माझ्यासोबतच घेतलेत बघा. कारण मी त्यांना पिकअप पण करणार आणि पटकन रूम पण दाखवणार, म्हणजे परत मग आपल्या चावी घ्या, AC चे रिमोट घ्या असं शोधायला नको. तर हे बघा आपलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन, एकदम मस्त आणि सुंदर बनवलं, एअरपोर्ट सारखं एकदम. हे बघा इथे एकदम छान लिहिलं आहे, वेलकम टू मँगो सिटी आपल्या रत्नागिरीला. आणि हे बघा एंट्रन्स बघा केवढा मोठा आहे, कोकण रेल्वे रत्नागिरी. चला, आज बघा 2 व्हेज थाली आणि 3 फिश थालीची ऑर्डर आहे. तर सर्वांना भाकरी इकडे पाहिजे, तर 2 भाकऱ्या वाडा काकी. आज वालीची भाजी आहे का, वालीची बिरडा भाजी बोलू शकतो, आणि आपण पालेभाजी बनवलेली आहे. चला इथे बघा त्यांना भात नको म्हणून मी त्यांना भाकरी आणि एक्स्ट्रा दिलेलं आहे. काकी चला एक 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 घेऊ. ही एक घ्या, जमेल तुम्हाला? ओके, वा, फटाफट. इथे आता 3 फिश तर ज्यामध्ये कोलंबी आणि फिश फ्राय झालेले आपले बघा इथे सर्व. सुरमई, बांगडा आणि बोंबील पण केले असतील ना? ते बोंबील आहे. ओके, वाढ जरा हे, म्हणजे आता फिश थाली पण आपली रेडी होणार. सॅलड वाडा ह्यांच्यात सर्व. बघा इथे आपली सुरमई ठेव पाहिजे. पहिल्या 3 थालीमध्ये 3 सुरमई ठेव. तो तवा डायरेक्ट ताटाकडे घेऊन ये, म्हणजे आता ते कुस्करतील इकडेच. हां, हे 3 सुरमई तिघांना. ओके, नाही बरोबर झालेलं सर्व. ही सुरमई बांगडा झाली, ही एक जाऊ दे.
काकी ते घेऊन जावा तुम्ही. हा, अजून काय लागले तर देतो म्हणा. हां, तर इकडे हे बघा, ही अजून एक थाली झालेली आहे रेडी. जेवा जेवा. तुम्हाला कसं वाटतं जेवताना? छान वाटतंय? जेवणाचा कसा जेवताना मजा येणं, त्याचा आस्वाद घेणं आणि तृप्त होणं हे आज मी अनुभवलं जेवताना. वा वा, थँक्यू थँक्यू. आणि आमचे फॉरेनरच दोघं. सर मॅडम, तुम्हाला कसं वाटलं? जेवण खूप छान. आणि आमची इच्छा होती इथे यायची खूप वर्षाची, तर आम्ही ती पूर्ण केली. हां, आणि हे सर मॅडम इस्रायलवरून आलेत बघा. इस्रायलवरून आलो आम्ही, एवढ्या लांबून आलोय. वा वा, छान वाटलं. थँक्यू. यू वेलकम. हे बघा, यांनी मला गिफ्ट आणलं आहे. आता समोर उघडू का नंतर उघडू? कधी उघडा, आमचं काय नाही प्रश्न हां, नाही. आता नंतर हे साफ झाला की मग उघडूया आपण. चालेल चालेल. काय गिफ्ट दिलं बघूया. हां, आणि बघा, मी ह्यांना पहिली पण कॉम्प्लिमेंट दिले, पण आता पण कॅमेऱ्यासमोर कॉम्प्लिमेंट देते की मॅडमने ड्रेसिंग सेन्स एकदम आउटस्टँडिंग आहे. आणि चष्मा, आणि जसं बोलतात ना हिरोईन. माझ्या मुलासारखा आहे तो. हां, जसं हिरोईनच्या बाजूला हिरो, ते बघा तिकडे. हा, सर तर एकदम फॉरेनरच दिसतात पूर्ण. थँक्यू. तुम्हाला बघून बोलत असेल ना की नाही हे वेगळे आहेत म्हणजे. बोललो ना, आम्ही आईस्क्रीम खायला गेलो तो विचारतो तो, ही माणसं इकडची नाही दिसत, ती बाहेरगावची आहे. मला नाही, बाहेरगावचीच आहेत. मग घेऊन ये त्याला. बघा, हे माझ्यासाठी इथे गिफ्ट आलेलं आहे. या पिशवीमध्ये काय गिफ्ट आहे मी त्यांच्यासमोरच त्यांना उघडून दाखवतो. तिकडे हे माझ्याकडे पिशवी दे. एक टी शर्ट आहे ना, वाव, मस्त. टी शर्ट आहे हे. आता तुला तुम्हाला असं मी दररोज घालायला आणलंय, हा, जरा हलकं फुलकं वाटेल. एकदम म्हणजे एकदम मस्त हलका फुलका उडून जाईल हलक्या फुलक्या. जड नाही ते, एकदम हलकं एकदम फुलकं. क्वालिटी छान वाटते बघा. आणि मी तुम्हाला घालून सुद्धा दाखवले. एक टी शर्ट नंबर 1 गिफ्ट दिलेला आहे. अजून एक. आता हे बघा, एकदम मस्त फॅशनेबल टी शर्ट, डिझायनर टी शर्ट. मस्त. मापाचं आणलंय तुला बरोबर. टी शर्ट पण एकदम छान. हे 2. अजून काय आहे? भरपूर. पिशवी काय संपत नाही. पिशवीतून एक एक का ते काय? ते राहू दे, ते काजलला आणलंय. काजल बघे तरी काय आहे. वा, सर्व काजल तुझे. हे चहाची पकडी, चहा पिऊन बघा, न साखर टाकता. हे कुठचे इस्रायलचे आहेत काय? इस्रायलची चहा. इस्रायलची चहा आणलेली आहे आम्हाला, ते आम्ही ट्राय करणार. आणि हे ते काजलसाठी काय आणलंय का तू? काजलसाठी बघा. काजल आता बघत राहील, कॅमेरा सोडून इकडे बघेल आता. कॅमेऱ्यातच बघ. सर्व बघ तुझं ते लेडीजचं सामान, बँगल्स, कानातले, हे तुला दिलेले आहे. बघूया. थँक्यू. बघूया कानातले. हे बघ, दाखव इकडे पोहोचू. मस्त. हे पण छान आहे बघ. छान आहे. गळ्यातलं पण छान मस्त. आहे. ते कानातले आहेत. त्याच्यावरती हे कानातले आहेत. हो. तू चेक कर जा. हे पण मस्त आहे. आणि झालं? आणलंय. त्याला प्रिंगल्स आवडतात ना. हा, ते आणले का ते तुम्ही? माझ्या लक्षात होते, एअरपोर्टला घेतले मी त्याला. बघा. इस्रायलला. म्हणजे इस्रायलचे प्रिंगल झाले ते. इस्रायलचे हे प्रिंगल्स. अजून चॉकलेट. वा, स्वीस प्रीमियम चॉकलेट, एवढं मोठं चॉकलेट. डार्क चॉकलेट आहे. फ्रीज मध्ये ठेवू नकोस की तो राहत नाही त्याची गोडी. नाही ना? बाहेरच असं बाहेरच खायचा का तू? वा वा. ठेव. हे सर्व गिफ्ट बाहेरगावचे वाटतात सर्व, एक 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 बघून. हे तुझ्या आवडीचं. तुला आवडतं ना? इंडियाचं नाही. हे इंडियाचं नाही काय? नाही, इस्रायल. हा बघा, ते इकडे बोली भाषा सर्व इस्रायलची बाहेरची वाटते ती सर्व. वा वा, बघा, इंडियाचं प्रिंगल खाऊन बघितलेलं, आता बाहेरगावचा प्रिंगल खाऊन बघूया. म्हणून मी एअरपोर्टला घेतल्या. आणि एक नाही तर 2. दोन्ही एअरपोर्टला घेतल्या. दोन्ही एअरपोर्टला घेतले. दाखव. हा कोणता फ्लेवर? ओरिजिनल फ्लेवर. हे त्याला दिलंय. BBQ. कारला चांदीचं आहे ते. अरे बापरे, काय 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 आला. वा, मस्त. हे गळ्यात घालायचं. हे हो. हा. पुरुषांसाठी आहे. नाव लिहिलं आहे याच्यावरती, बेटर टुगेदर. मस्त. चांदीचं आहे ते. काळं नाही पडणार ते. नजर नाही लागणार रे जरी घातलं की. हे गळ्याबरोबर बरोबर आहे. गळ्याबरोबर तुला एकदम मस्त दिसेल. हा, तर टी शर्ट वरच घालायचं बरोबर. त्या टी-शर्टवरच घालायचं. एक सेटच घालून तुम्हाला उद्या दाखवतो बघा. मस्त. हे सर्व सेट तुमचं गिफ्ट तुमच्या बरोबर. आणि ते हातात प्रिंगल घेऊन, ही दोन्ही हातात.
वा वा एकदम छान. टी शर्ट पण छान आहे, प्रिंट पण छान आहे ते. ही चहा पिऊन बघूया. एक चहा पिऊन चहा बघूया. बघत साखर नका टाकू. साखर नाही टाकायची. नाही बॉईल करायचं पाणी पाणी नुसतं उकळतं टाकायचं. अच्छा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखर टाकू, मी नाही साखर टाकू. म्हणजे याच्यामध्ये साखर आहे. साखर नाही, त्याच्यात हे आहेत, फ्रूट आहे. अच्छा मग ते अच्छा. जरा आंबट लागतं. आणि तुम्ही कधीपासून व्हिडिओ बघताय, कधीपासून फॉलो करताय असं आम्ही खूप यूट्यूब दिवस चॅनलला? खूप आईला जेव्हा तुझ्या आईला पेपर मध्ये आलं, हा त्यांच्या तेव्हा मुलीचं लग्न पण बघितलं मी. खूप वर्ष तुझं झाली. लग्न बघितलं. खूप वर्ष झाली. यांची हिला बघायला गेले, सर्व सर्व म्हणजे पहिल्यापासून बघतात ते. ताईचं पहिल्यापासून लग्न बघितलं म्हणजे पहिल्यापासून खूप बघतात. पहिल्यापासून. आणि आणि- माझी इच्छा होती तुमच्याकडे यायची. हा. तर मी हिला म्हणाले की मी अशीची हे बघते, तर तू हे करशील का आपल्या? ती बोलली मी नाही बघत, मला नाही माहिती ताई. तर मी बोललो नाही बघ, ती लोक लय चांगली आहेत, असं असं हे कर, बुक कर, मी येईन. आणि खरंच झालं, आले मी. म्हणून मला बरं वाटलं. बरं वाटलं आम्हाला पण बरं वाटलं. मी हिला म्हणाले चल आपण जा, मी येईन आणि तू बुक कर हा. आणि आपण जाऊया. मग तिने बुक केलं. मग मी बोलले आता आपण जाऊया. गेल्या वेळेला पण 2 वर्षापूर्वी आम्ही गोव्याला गेलो होतो. हा. तेव्हा नाही यायला मिळालं. तेव्हा काय मला आठवत नाही एवढं तुमची मी व्हिडिओ बघत असेल. पण नंतर मी एकदम हे झाले व्हिडिओवर, कारण तेव्हा आईची तुमची व्हिडिओ बनवायचा. तेव्हा ही नव्हती. बरोबर. तुम्ही जेवण होय, बनवायच्या होय, होय. तिकडे विक्रोळीच्या घरात. विक्रोळीच्या घरात हो. बरोबर. आणि तुम्ही बसून बनवायच्या सर्व. बसून पण बनवायची. मला आठवते सगळं. आता तुम्ही बघा 2 रूम घेतले त्याने मम्मी, तर तुम्हाला रूम आणि असं बाहेरचं असं सर्व वातावरण, जेवण सर्व आवडलं पहिल्या दिवसाला? खूप खूप आवडलं, खूप आनंद झाला. आणि ह्यांनी 4 दिवस बुकिंग घेतले, 5व्या दिवशी ह्यांचा चेकआउट आहे. हा त्यांचा पहिला मी दिवस. त्यांना म्हणाले आपल्याला 5 दिवस राहायचं, मन सोपतो होईपर्यंत. बरोबर आहे. मन भरे पर्यंत आलं एवढ्या लांब. हो ना. मन भरे पण राहू द्या ना. बरोबर. एवढी 30 दिवसाची सुट्टी आहे. मग 5 दिवस राहिले तर काय झालं? होय, होय. बरोबर आहे. ना ताई, तिकडे एवढं काय नाही यार बघायला. मला 5 दिवसाची आहे. राहू तिकडे, मजा करू आपण. हाय हाय, इथे 5 दिवस पण तुम्ही बघू शकता, एवढा आहे इकडे फिरायला. आहे, फिरवू तुम्हाला आम्ही एक काय एक नाही दिवस. एवढं बघण्यासारखं तिकडे. मग आपण दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ. मला नाही, इकडेच घ्यायचंय मला. यांच्याकडेच जायचंय बोललो. थँक्यू तुम्हाला आल्याबद्दल. आता ह्यांनी बुकिंग केली म्हणजे ह्यांच्यामुळे सर्व फॅमिली आल्यात असं होतं. बरोबर. आणि सगळे ओळखायला लागले याला. हा. माझ्यामुळे सगळी माणसं हे करायला लागली की तुम्ही एवढे तिकडे राहून यांचे व्हिडिओ बघता, एवढ्या लोकांचे हे करता. मला आम्ही बघतो व्हिडिओ यांचे, मला लय आवडतात. लाईकच्या बटनवर दाबलेलं तुम्ही आलात ना, हेच आमच्यासाठी चांगलं वाटलं. आमच्यासाठी थँक्यू. खूप आनंद आहे, खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. थँक्यू. आता मी जेवत होती तेव्हा हे आले. हो. अचानक माझ्या समोर आले. हां. मी यांना मस्त बघितलं, वाटलं. ओळखलं. मी विचारलं की नाही, हो. मी ट्रेन मधनं उतरले, बाहेर आले, याला विचार आई कुठे आहे. तर मग आईला मी थांबून ठेवलंय घरी. आई गेली मावशी बरोबर होती फिरायला. तुझं नाव सांग. अद्वैत. कुठून आला तू? हा, कुठून आला? मी कल्याणवरून आलोय. कल्याण. ह्याच्यासोबत दोघं जणच आलात? हो, एकत्रच आलो आम्ही. नाही, अजून आहेत ती वरती आहेत आणि 2 जण खाली आहेत. ओके. 2 जण वरती. म्हणजे 2 रूम घेतलात ना तुम्ही? हा. इसको पीस करो. काय हो? प्लीज देखो. हां बरोबर आहे, काटो पाहिजे. बघा आता सीझन सुरू झालेला आहे, तर इथे बघा किती आहे बघा. इथे हे वेगळे बनलेले आहेत बघा पापलेट, आणि इथे हे वेगळे पापलेट बनलेले आहेत, आणि इथे वेगळे बनलेले आहेत बघा. तर हे टोटल संपणार आहे. टोटल कमीत कमी 1 किलो 2.5 किलो मासे तळले गेलेले आहेत आज. बरोबर आहे ना. आणि भाकऱ्या, भाज्या, त्याच्याबरोबर त्यांना भाजी पण कॉम्बिनेशनमध्ये हवी, तर भाजी पण. असे हे 5 थाल्या, मग 5 थाल्या, मग 5 थाल्या, असे सर्व थाले आहेत आपले. बघा इथे एक परत ही आगळी वेगळी थाली आहे. इथे हे तुम्हाला जे पापलेट दिसतात हे मोठे जे पापलेट होते, हे पापलेट किती रुपये किलो माहिती आहे काय? 1300 रुपये किलो इकडे जट्टीवर आहेत. म्हणजे सर्वात महाग बोलू शकते, एवढा मोठा पापलेट होतं. 2 घेतले होते ते काय बोलले, 2 द्या आणि आम्हाला सर्वांना डिस्ट्रीब्यूट करा. तर असे 5 बघा. आता तुम्ही बघा इथे कुठे तुम्हाला ते पीस दिसणार नाही, आणि हे तर वेगळेवाले पापलेट आहेत छोटे. तर मोठे बघा सर्व जेवढे होते ते इक्वली 3 डिवाइड झाले बघा. 3 मोठे
दोन मोठे एक छोटे असे म्हणजे सर्वांना इक्वली डिवाईड केले. आणि ह्याच्यामध्ये ह्यांना भाजी हवी होती 2मध्ये, तर ह्यांना नको होती. आणि ह्यांना भाकरी हवी आहे तर ह्यांना भात हवं आहे. बरं, आम्ही कस्टमाइज पण देतो आम्हाला जर झालं करता आलं तर. चला म्हणे एक चला चला चालले पापलेट खायला. मला तुम्हाला बघायला आवडतं, मला असं बघायला आवडतं. या तुम्ही पण या ना फोट एक आठवण नंतर. अभि मॅडम येस तिथे बघा. थँक्यू. चला आता इथे मी थोडं इंट्रोडक्शन देतो. हे आपले गेस्ट इस्रायलवरून आले आणि हे गेस्ट अननोन गेस्ट आहेत. तुम्ही कसे आलात मला जरा स्टोरी सांगा. इथे कशी तुमची बुकिंग झाली? आम्ही ॲक्च्युली ट्रेनमध्ये म्हणजे एकाचं बोलण्याचं ऐकलं की गणपतीपुळेला जाणार आहेत. हां, त्यावरून मग आम्ही त्यांना विचारलं की तुमची कसं बुकिंग आहे, कुठे आहे, booking कुठे आहे? मग तुम्ही त्यांनी कसे विचारलं की तुम्ही काय बुकिंग वगैरे केलं आहे का. तर आम्ही बोललो नाही, आम्ही तर असंच आलो. ते पण मग त्यांची बुकिंग इथे होती काल. त्यांच्या त्यांची जोडीला होती. मग ते बोलले की असं आहे एका ठिकाणी त्यांची एक दिवस बुकिंग होती. सुभाष कीट म्हणून आहे, हां तर त्यांचं एक आहे स्वतःहून म्हणून ते घरगुतीच वगैरे सर्व काही करतात आहे. हां मग त्यामुळे तुम्ही तिथे चला म्हणून मग त्यांच्या थ्रू आम्ही इथे आलो. Booking पण केली. आम्हाला खूप आवडलं, खूप छान आहे. तुम्ही 2 दिवस राहिला तिथे हा, बरोबर. खूप छान आहे. तुम्ही एकदम नॉन घरगुती वाटलं, असं काही वेगळं काही वाटलंच नाही. तुम्ही फिश थाली पण खाल्लात आणि नाश्ता पण केला. दोन्ही खूप नाश्ता छान केला. होतं, खूप छान. प्रत्येक वेळी या मी तर तीच रिक्वेस्ट करणार. म्हणजे तुम्ही एक पहिले असे गेस्ट आहेत जे अशा ट्रेनच्या बोलण्यावरून ऑन द स्पॉट बोलतात ना, ऑन द स्पॉट सर्व. आणि आम्हाला कधी भेटलं पण नसतं हा. असं. एवढं सुंदर कुठे बाहेर पण. खूप छान मजा आली. तुम्ही पण आलात, थँक्यू. त्यावेळी परत येऊ किंवा दुसऱ्यांनाही सांगू अजून की त्यांना ते पण या हा. म्हणून. त्यांना आणि माहिती बोलायला पण सगळ्यांना. माणसं एवढी छान आहेत, म्हणजे तुम्ही लोक बोलायला वगैरे छान आहेत. खूप थँक्यू थँक्यू. घरगुती सारखंच आम्हाला वाटलं इथे. येस. थँक्यू. आणि तुला कसं वाटलं इथे? मस्त वाटलं. एकदम छान. तिने एन्जॉय केला खूप. हा, ते लहान मुलं स्माईल करतात पण नाही तर लहान मुलं न्या चला चला घरी असं म्हणतील. नाही, तिला इथे खेळायला वगैरे सगळं छान. परत तिच्या आवडीचं जेवण वगैरे सगळं मिळालं. टेस्ट पण छान होती, मस्त. ओके थँक्यू. चला तुम्ही पण आल्याबद्दल थँक्यू. थँक्यू.